2023 मेरेन गोंयांत ई ट्रान्सपोर्टेशन पुराय क्षमतेन चालीक लावपाची मोख राज्य सरकारान दवरला। गोंयांत इलेक्ट्रीक व्हेकल घेवपाचें प्रमाण 60% जालां अशी माहिती ताणें दिल्या। तशेंच गोंयच्या भौशीक येरादारी सेवेंत एकूण 500 इलेक्ट्रीक बसींचो उपेग करपाचें सरकारान थारायलां अशें मुख्यमंत्र्यान म्हणलां। हरीत तंत्रज्ञानाचो उपेग करून पर्यावरण पूरक बाबींक म्हत्व दिवपाक जाय, तशें केल्यारूच सैमाचो सांबाळ करप शक्य जातलें अशें मुख्यमंत्री म्हणटा। गोव्यात हरित तंत्रज्ञानाचा वापर करण्याच्या उद्देशाने सध्या आमच्याकडे 25 वेगवेगळ्या मार्गावरती 50 इलेक्ट्रॉनिक कदंबा बसेस कार्यरत आहेत आणि माझ्या सरकारच्या उद्दिष्टाच्या नुसार आपण 2023 पर्यंत आणखी 100 ई बसेस आपण या ठिकाणी त्याची वृद्धी होईल। 2023 पर्यंत आपण पणजी, वाळपई, पेडणे, साखळे अशी 50 चार्जिंग स्टेशन सुरू करणार आहोत। स्थानिक वाहतुकीसाठी अजूनही 500 विद्युत कदंबा बसेस घेण्याचे सरकारने ठरवलेले आहेत। त्यामुळे निश्चितच मला वाटतं की ई ट्रान्सपोर्टेशन सिस्टममध्ये खूप मोठी प्रगती गोवा सरकारनुसार होणार आहे। माझ्या सरकारने याआधी गोव्यामध्ये सर्वसामान्य अनुदानित इलेक्ट्रॉनिक बाईक्स आणल्या होत्या आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये कार्बन ऊर्जा कमी करण्यात मदत होईल। गोव्यात सध्या खाजगी मोबिलिटीसाठी इलेक्ट्रॉनिक वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होत आहे। मला सांगण्यात आनंद होत आहे की भारत सरकारने या वाहनांसाठी त्याच्या किमतीत अनुदान देण्याचंही ठरवलेलं आहे। दैनंदिन प्रवासासाठी इलेक्ट्रॉनिक वाहनांचा वापर हा चांगल्या हवेच्या गुणवत्तेसाठी कमी ध्वनी प्रदूषण हे आवश्यक आहे। 2020 मध्ये गोव्यात 42,000 वाहनांची नोंदणी झाली, त्यापैकी 70 इलेक्ट्रॉनिक वाहने होती। 2021 मध्ये 51,000 वाहनांची नोंदणी झाली, त्यापैकी 1,000 इलेक्ट्रॉनिक्स वाहने आपण गेल्या 6 महिन्यामध्ये 7% वाढ झालेली आहे। ही खरोखरच त्या दृष्टीने चांगली आहे। आपण चार्जिंग व्हेकलकडे जात आहोत आणि गोव्याच्या रस्त्यांचे विस्तृत जाळे ब्रॉडबँड नेटवर्क निर्माण करत राज्याने कनेक्टिव्हिटी जेवढी होईल तेवढ्या प्रमाणामध्ये वाढवत आहोत। त्यामुळे राज्यातील कार्बन ऊर्जा व्यवस्था डेफिनेटली कमी होईल।